आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाची ओळख करून घेणार आहोत की ज्यांनी अल्पावधीतच सहकार क्षेत्रामध्ये आपला स्वतःचा वेगळा असा ठसा उमटवलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी आत्ताच केलेलं काम हे एक माइलस्टोन म्हणून गणलं जाते. होडावड्यासारख्या एका ग्रामीण भागातून आलेला हा मुलगा थेट जिल्हा बँकेचा अध्यक्ष एवढंच नाही तर राज्यातल्या एका प्रथितयश अशा संस्थेवरती संचालक म्हणून काम करतात. जिल्हा बँकेचा 5,000 कोटींचा ठेवींचं उद्दिष्ट अल्पावधीतच गाठतात आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवतात. असं व्यक्तिमत्व आहे मनीष दळवी. दळवी साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. दळवी साहेब, एका छोट्याशा गावातून होडावडा वेंगुर्ला तालुक्यातल्या तुमचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षणही तिथेच झालं. काय होतं तुमचं पहिलं, म्हणजे तेव्हाचं शिक्षणाचा हे ढाचा कसा होता? कसं काय तुमचं शिक्षण झालं? माझं प्राथमिक शिक्षण गावातच झालं, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये 5वी पासून पुढचं शिक्षण घेण्यासाठी आम्हाला बाजूच्या गावामध्ये जावं लागायचं आणि तिथली त्यावेळची भौगोलिक परिस्थिती आणि शेतकरी कुटुंबातनं असल्यामुळे तेवढी काही क्षमता नव्हती किंवा आणि वाहनांची पण व्यवस्था नव्हती आणि त्यामुळे नदी पार करून पलीकडे 6 किलोमीटरचा पायी प्रवास करून जावं लागत होतं. आणि म्हणून मला त्यानंतरच्या पुढच्या शिक्षणासाठी मी कुडाळ तालुक्यातल्या माणगाव इथलं वासुदेवानंद सरस्वती विद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यानंतरचं पुढचं कॉलेज जीवनातलं SPK सावंतवाडीमध्ये शिक्षण झालं. आणि मग शिक्षण घेत असतानाच राजकीय जीवनामध्ये माझा प्रवेश झाला आणि हळूहळू शेतकरी कुटुंबातनं असल्यामुळे सातत्याने ग्रामीण भागात आणि गावात वावर असल्यामुळे मग सहकार आणि राजकारण असं दोन्ही गोष्टींमध्ये सुरुवातीपासूनच माझी वाटचाल झाली. कारण आमच्या सातत्याने आमच्याशी संबंधित असणारी लोक, आमच्याकडे येणारे लोक हे सगळे सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे असल्यामुळे माझा पहिला जर प्रवेश कुठे झाला असेल तर तो सहकार क्षेत्रात झाला. आणि म्हणून कॉलेज जीवन झाल्या ताबडतोबच माझं विकास संस्थेमध्ये थोडासा वावर सुरू झाला आणि त्यामुळे त्या वावराच्या नंतर हळूहळू सहकार क्षेत्रातली दारं उघडायला सुरुवात झाली. एकूण जसं तुम्ही म्हणालात की पहिला तुमचा म्हणजे तुम्ही पहिला प्रवेशच झाला तो सहकार क्षेत्रापासूनच झाला. जनरली एक जेव्हा एखादा तरुण राजकीय क्षेत्रामध्ये किंवा यामध्ये येतो त्यावेळेस त्याचं हे म्हणजे शाळेतल्या किंवा कॉलेजमधल्या काही राजकीय म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे भाजप युमो असो किंवा NSU असो अशा ह्याच्यापासून सुरुवात होते आणि नंतर मग पुढे त्यांचं प्रवेश वेगळ्या वेगळ्या राजकीय पटलांवरती होतो. तसं न करता थेट सहकारमधूनच तुमची सुरुवात झाल्यामुळे आणि शेतकरी कुटुंब असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची जाण होती पहिल्यापासूनच. याच्यामध्ये तुम्ही पुढे जाताना म्हणजे आपल्याला बाबा सहकार क्षेत्रामध्ये काम करायचंय, म्हणजे होडावडा विकास सोसायटीचे संचालक पदापासून जेव्हा तुम्ही सुरुवात केलीत, मग मार्केटिंग म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती आली किंवा अशा ह्याच्यावरती तुम्ही काम करत आलात. एकूणच तेव्हाचा म्हणजे शेतकरी म्हणून बघण्याचा तुमचा शेतकऱ्यांचा दृष्टिकोन, शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता? मुळात मी स्वतः शेतकरी कुटुंबातला आहे. माझे वडील शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत आणि त्यामुळे शेती संबंधात आणि शेतकरी कुटुंब त्यांची वाटचाल ह्या सगळ्याच माहिती आपल्याला असल्यामुळे पहिला ज्यावेळी मी विकास सहकारी संस्थेमध्ये काम करायला सुरुवात केली माझ्या सहकाऱ्यांबरोबर त्यावेळी फार मी नवीन होतो, परंतु ते करता करता त्यावेळेचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवरामभाऊ जाधव साहेब यांच्याशी थोडासा संपर्क आला आणि मला आठवतं की 2007 मध्ये मी पहिल्यांदा तालुका खरेदी संघामध्ये निवडणुकीतनं जिंकून आलो आणि तात्काळ म्हणजे निवडून आल्यानंतर पहिल्या 6 महिन्यामध्ये त्यावेळी मी खरेदी विक्री संघाचा चेअरमन झालो. 5.5 वर्ष मी चेअरमन म्हणून त्यावेळी काम केलं आणि मला आठवतं की त्यावेळी अनेक लोक म्हणायची की अरे तालुका संघामध्ये कॉलेज मधनं बाहेर पडलेला मुलगा तालुका संघामध्ये चेअरमन म्हणून काम करतोय. परंतु खऱ्या अर्थाने मला तेव्हा समजून आलं की शेतकऱ्यांसाठी जर काम करायचं झालं तर सहकार क्षेत्राची काय ताकद आहे. बरोबर. आणि मग विकास संस्थांचं जाळं, खरेदी विक्री संघांचं जाळं, मग जिल्हा बँक
या सगळ्या यंत्रणा जर आपण शेतकऱ्यासाठी वापरू शकलो तर खूप मोठं काम आपण शेतकऱ्यांसाठी त्या माध्यमातून करू शकतो. आणि म्हणून मग त्याच्यानंतर कंझ्युमर्स, सावंतवाडी कंझ्युमर्स मध्ये मी संचालक झालो. जिल्हा खरेदी विक्री संघामध्ये मागची जवळजवळ 7-8 वर्ष संचालक म्हणून काम करतोय. 2014 मध्ये मी सिंधुदुर्ग जिल्हा बाजार समितीमध्ये सुद्धा संचालक म्हणून 5 वर्ष त्या सातत्याने काम केलंय. आणि मग त्यावेळी पण जिल्हा बँकेची निवडणूक लढवली होती, परंतु एका मताने पराभव झाला होता. आणि मग त्याच्यामध्ये 5 वर्ष सातत्याने काम करत गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपण मागची निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकली. परंतु हे सगळं करत असताना शेतकरी केंद्रबिंदू मानून काम कसं करावं ह्याचं जे शिक्षण आहे हे या सहकार क्षेत्रात काम केल्यामुळे आलं. बरोबर, हे खरं अर्थ. बरोबर. सहकार क्षेत्रात काम करताना जसं तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून कसं काम करायला पाहिजे, की पर्टिक्युलरली सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कारण आपण असं म्हणतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सहकार तेवढा रुजत नाही, परंतु आपण आता बघतोय की सहकाराच्या बेसवरती आपण कित्येक गोष्टी करू शकलेलो आहोत आणि त्याचे दृश्य स्वरूपात परिणाम देखील चांगले दिसायला लागलेले आहेत. भविष्यामध्ये म्हणजे आता जिल्हा बँकेचे तर अध्यक्ष आहातच, त्याचबरोबर कृषी महाराष्ट्र राज्याच्या बाजार समितीचे संचालक म्हणून तुम्हाला बहुमान मिळालेला आहे. या सगळ्याचा वापर करून सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सहकार क्षेत्र आणखीन उंचावण्यासाठी काय तुमची योजना आहेत किंवा पुढे काय करण्याचं आहे? आपण आता मागच्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आदरणीय राणे साहेबांनी खरं म्हणजे मला ही संधी दिली. आणि ती संधी दिल्यानंतर जेव्हा त्यांनी चेअरमन म्हणून मी काम करायला सुरुवात केली तेव्हा सांगितलं की मनीष, आपल्याला या जिल्ह्यामध्ये फक्त बँकिंग करायचं नाहीये, तर बँकेचा उपयोग जिल्हावासियांना झाला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं गेलं पाहिजे, त्यांच्या उत्पन्नामध्ये या बँकेच्या माध्यमातून भर पडली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या काही गोष्टी केल्या पाहिजेत. आणि म्हणून मग आपण या सगळ्या गोष्टी, शेतकऱ्यांचं शेतीपूरक व्यवसायाची वाढ असेल, दुग्ध व्यवसाय असेल, त्याच्यानंतर शेळी मेंढी पालन असेल, अशा अनेक योजना मध्ये आपण नियोजनबद्ध मागच्या 1.5 वर्षामध्ये काम करतो. मला खात्री आहे की पुढच्या 1-2 वर्षामध्ये त्याचे खूप चांगले रिझल्ट या सिंधुदुर्ग वासियांना आपल्याला पाहायला मिळतील. की बँकेच्या माध्यमातून फक्त बँकेची ग्रोथ हा एक पार्ट झाला, परंतु त्याच्याबरोबर आपण खूप काही काम या माध्यमातून करू शकतो. शासनावर अवलंबून राहूनच होतं अशातला भाग नाही, तर त्याच्या पलीकडे सहकार म्हणजे काय, तर शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं काम आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या संस्था. आणि त्यामुळे या संस्थांच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठं काम उभं राहू शकतं. आणि मला असं वाटतं की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता लोकांना पटायला लागलंय की आपण आपल्यासाठी खूप काही काम उभं स्वतः करू शकतो. आणि म्हणून आपण तुम्ही बघतात की जवळपास 4 वेळा दुग्ध क्रांतीचे प्रयोग आपल्या जिल्ह्यामध्ये अयशस्वी झाले, परंतु पुढच्या काळामध्ये ते अयशस्वी झाले. परंतु आता आपण जर सातत्याने मागच्या 1.5 वर्षामध्ये बघितलं तर तो प्रयोग शाश्वतपणे यशस्वी होण्याच्या दिशेने वाटचाल करतो. आणि त्याची शाश्वत अशा प्रकारची यशस्वीता आपल्याला आता दुसऱ्या स्वरूपात दिसायला लागली. बरोबर. की आज सुद्धा आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं असेल की कशा पद्धतीने शेतकरी बँकेकडे येत आहेत, आमच्याशी संवाद साधतायत, आपले प्रश्न सांगतायत. यापूर्वी असं व्हायचं की बँकेकडे ते बँकेच्या कर्जाच्या विषयापुरतच प्रश्न मांडायचे. आता तसं नाहीये. आता त्यांच्या व्यवसायामध्ये थोडंसं अन्य कारणांमुळे सुद्धा अपयश येत असेल तरी ते आमच्याकडे येऊन सांगतात हक्काने की हा प्रश्न आहे, तुम्ही आम्हाला सोडवण्यासाठी मदत करा. आणि आपण तशा प्रकारची एक परिस्थिती निर्माण केली आहे किंवा तशा प्रकारची सेवा त्यांना आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून देतो. आणि म्हणून आम्ही जिल्हा बँक म्हणून जिल्हा बँकेबरोबर जिल्हा परिषद असेल, भगीरथ सारखी एक NGO असेल, गोकुळ असेल किंवा राज्य शासनाच्या सुद्धा यंत्रणा आणि त्याच्याबरोबर केंद्र शासनाच्या योजना ह्या एकत्र आणण्याचा समन्वय जो आहे तो समन्वय करण्याचं काम आम्ही जिल्हा बँक म्हणून बँकिंगच्या बाहेर जाऊन करतोय. बरोबर. आणि म्हणून या शेतकऱ्यांना आता एक खात्री वाटायला लागली की जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्हाला हे सगळे प्रश्न एका प्लॅटफॉर्मवर सुटू शकतील. तशी सोय आपण करतोय. बरोबर. मी तर म्हणेन साहेब, जिल्हा बँकेचं आत्ता महत्व एवढं झालेलं आहे की फक्त जन्म म्हणजे बाळणपणासाठी आणि मृत्यू म्हणजे त्या अंत्यसंस्कारासाठी एवढंच फक्त आता शिल्लक राहिलेलं. बाकी शेतकऱ्यांचं इतर म्हणजे त्याचं
दैनंदिन म्हणा, त्यांच्या नक्कीच. मुलांचं शिक्षण म्हणा, त्यांच्या कर्जाच्या किंवा इतर योजना या सगळ्यासाठी पतपुरवठा, कर्ज पुरवठा हा जिल्हा बँकेकडून होतो. आणि त्याचे फार चांगले म्हणजे शेतकरी पहिल्यांदा बँकेकडे पूर्वी जाण्यासाठी धजावत नसत का, कारण नॅशनलाइज बँका त्यांना उभंच करून घेत नसे. छोटे मोठे शेतकरी तर अजिबातच कुठे त्यांच्या खिसगंटीत नसत. परंतु अशा एकनेक छोट्या छोट्या म्हणजे ज्याची पत कमी आहे अशाला सुद्धा आधार देऊन त्याचं जीवनमान उंचवण्याचं काम जिल्हा बँकेकडून होत आहे. आता जसं धवल क्रांती किंवा दुग्ध क्रांतीचा विषय तुम्ही काढलात, खूप चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. काय नक्की म्हणजे गोकुळशी टायअप केलेलं आहे, गोकुळ तुमच्या मदतीला आहे, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीला आहे. भविष्यात तुम्ही या धवल क्रांतीच्या दृष्टिकोनातून काय सिंधुदुर्ग बघता? आम्ही धवल क्रांतीच्या दृष्टिकोनातनं जिल्ह्याचं एक उज्ज्वल भवितव्य पाहतोय की या जिल्ह्यातली आत्ताची असलेले शेती उत्पादन, मग तो आंबा बागायती असो, काजू असो, भात शेती असो किंवा इतर स्वरूपाच्या फळबागा असो, आता आपण सातत्याने बघतात की निसर्गाचं जे चक्र आहे ते दिवसेंदिवस बिघडत चाललेलं आहे. बरोबर. कधी अवकाळी पाऊस येतोय, ऊन कडाक्याचं लागतंय, शेतीचं नुकसान होत आहे, वन्य प्राण्यांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्रास होतोय आणि त्यामुळे पडीक जमिनीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढायला लागलेलं आहे. आणि या सगळ्याचे जर विपरीत परिणाम आम्ही विचारात घेतले तर दिवसेंदिवस शेती उत्पादन घटत चाललंय आणि मग त्यामुळे शेतीपासून एक पिढी कायमची दुरावेल आणि भविष्यामध्ये ह्या सगळ्या जमिनी कुठल्या तरी व्यापारी, उद्योजक किंवा इतर जिल्ह्यातले लोक, इतर राज्यातले लोक येतील, घेतील आणि कदाचित आपल्या जिल्ह्यातली ही संस्कृती कदाचित बिघडून जाईल आणि ती जाऊ नये याच्या दृष्टिकोनातनं खऱ्या अर्थाने आज आपला शेतकरी शेतीपूरक व्यवसायाकडे वळला पाहिजे. त्याच्यातनं त्याला मुबलक जर उत्पन्न मिळालं तर आपल्याला खात्री आहे की त्याची जी पुढची पिढी आहे ती या जिल्ह्यात थांबायला येईल. बरोबर. ती थांबेल. त्याच्या दृष्टिकोनातनं ते हळूहळू पर्यटन व्यवसाय त्याच्यातनं वाढेल आणि त्याच्या माध्यमातून जर त्याला त्याचं उत्पन्न वाढू लागलं तर भविष्यातली सगळी आपल्या जिल्हावासी आपल्या जिल्ह्यात राहतील आणि इथेच ती स्थावर होईल. आणि त्याच्यासाठी जिल्ह्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मला वाटतं की अशा प्रकारचे व्यवसाय, मग तो दुग्ध व्यवसाय असो, वराह पालन असो, आज आपण बघतात की गोवा राज्याच्या जवळपासचे जे तालुके आहेत त्याच्यामध्ये वराह पालनाचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. आपल्याला त्याचबरोबर कुक्कुट पालनासारखा व्यवसाय हा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय, कारण जेवढी शहरं वाढतील तेवढं या सगळ्या प्रकाराला मागणी वाढेल आणि म्हणून आपल्याला शेतीपूरक व्यवसायाला खूप चांगलं भवितव्य आहे. आणि म्हणून आम्ही जिल्हा बँक म्हणून त्या शेतीपूरक व्यवसायावर लक्ष केंद्रित करायचा निर्णय घेतला की आपल्याला जर या शेतीपूरक व्यवसायावर लक्ष केंद्रित केला आणि जर शेतकरी आपला सक्षम झाला तर निश्चितपणे चांगल्या प्रकारचे प्रयोग पाहण्यासाठी जिल्ह्यात हळूहळू शेती पर्यटन सुद्धा आपल्याकडे विकसित होऊ शकतं आणि ते आता व्हायला लागले. काही गावांमध्ये, काही भागांमध्ये ते व्हायला लागलं. सह्याद्रीचा जो पट्टा आहे त्या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये तर याला फार मोठी संधी आहे. बरोबर. आणि म्हणून शेतीपूरक व्यवसाय आणि त्याच्याबरोबर पर्यटन व्यवसाय अशा प्रकारे जर आपण एक साखळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्रातला एक विकसित अशा प्रकारचा जिल्हा म्हणून आपण भविष्यामध्ये पुढे येऊ शकतो. नक्कीच आपण ते म्हणजे ते स्वप्न निश्चितच पूर्ण होईल. आणि जसं आपण म्हणालात की सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये म्हणजे शेतीपूरक व्यवसाय आणि त्याच्या अनुषंगाने पर्यटन, आज लोक खूप अशी म्हणजे त्रस्त आहेत या यांत्रिकीकरणाच्या किंवा शहरीकरणाच्या याच्यामुळे. मुंबई पुण्यासारखी जी मिनिटाच्या म्हणजे घड्याळाच्या काट्यावरती धावत असतात त्यांना 2 दिवस का होईना निवांतपणासाठी ते गावाकडे धाव घेत असतात. आणि त्याच्यासाठी आपला सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे एक उत्कृष्ट जागा आहे, म्हणजे डेस्टिनेशन जो आताचा एकदम फेवरेट शब्द आहे. जसं तुम्ही म्हणालात की म्हणजे शेतीपूरक त्याच्यामध्ये हळद लागवडीचा सुद्धा एक तुम्ही फार मोठा प्रोजेक्ट मध्यंतरी घेतलेला होता. त्याच्यानंतर कुक्कुटपालन तर आहेच सुरू आहे, गाय बकरी पालन, गोट पालन हे तर आहेच. या व्यतिरिक्त आपल्याकडच्या महिला की ज्या म्हणजे जरी धवल क्रांतीसाठी आपण प्रयत्न करत असलो तरी थोडंसं अजून ते डायजेस्ट व्हायला थोडासा वेळ लागतोय. तर हे जे अर्थकारण आहे दुधातलं किंवा दुधाच्या विक्रीतून किंवा आपण जर गाई म्हशी जर पाळल्या तर त्याच्यातून होणारं अर्थकारण,
हे आणखीन पर्कोलेट होण्यासाठी, आणखीन अपील होण्यासाठी काय प्रयत्न करताय आपण? याच्यासाठी आत्ता जे आमचं चाललंय की आपल्याला त्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपल्याकडच्या प्रत्येक भौगोलिक परिस्थितीनुसार आपल्याकडे मागणी वेगळी आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलात तर प्रत्येक तालुक्यामध्ये भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महिलांचा सहभाग जर आपल्याकडे अशा प्रकारच्या योजनांमध्ये झाला किंवा अशा प्रकारच्या शेतीपूरक व्यवसायांमध्ये झाला तर मला खात्री आहे की त्याची ग्रोथ जी आहे ती खूप फास्ट होईल. बरोबर. आणि म्हणून आम्ही आता मागच्या 5-6 महिन्यांपासून महिलांचा ह्या सगळ्यामधला सहभाग वाढण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये एक चांगली गोष्ट अशी हळूहळू निदर्शनास यायला लागली आहे की प्रक्रिया उद्योग हे महिलांच्या माध्यमातून उभे राहायला लागलेले आहेत. मग ते छोटे असो मोठे असो. आणि म्हणून आम्ही जिल्हा बँक म्हणून त्या प्रक्रिया उद्योगांमध्ये सुद्धा त्यांना मार्गदर्शन करणं असेल, त्यांना फायनान्स करणं असेल किंवा त्यांचा तयार झालेला माल विक्रीसाठी त्याची बाजारपेठ त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी मार्गदर्शन असेल, अशा प्रकारचे प्रयत्न करतो. कारण भविष्यामध्ये जर या उत्पादित होणाऱ्या दुधावर जर आपल्या जिल्ह्यात प्रक्रिया व्हायला लागली, मग ती छोट्या स्वरूपात असो मोठ्या स्वरूपात असो, तर त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न हे डबल असेल. आणि म्हणून ही प्रक्रिया तेव्हाच होऊ शकते जेव्हा महिलांचा सहभाग त्या क्षेत्रामध्ये वाढेल, तेव्हा ते होऊ शकतं. आणि म्हणून आम्ही तशा पद्धतीने ते प्रयत्न करतो आहोत की जेणेकरून एका बाजूने दूध उत्पादन पण झालं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपल्या जिल्ह्यात त्याच दुधावर प्रक्रिया पण झाली पाहिजे. बरोबर. मग त्याच्यातला जो नफा आहे तो शेतकऱ्याचा अधिक वाढेल आणि तो वाढला तर निश्चितपणे शेतकरी, त्याचं पूर्ण कुटुंब हे त्या हळूहळू त्या व्यवसायांभोवती यशस्वी होईल. नक्कीच. आणि पुन्हा एकदा तुमचा जो उद्देश आहे की इथला तरुण इथे स्थिरावेल किंवा इथल्या शेतकऱ्यांची मुलं की जी 5-10 हजाराच्या नोकरीसाठी मुंबई पुण्याकडे धाव घेतात ते निश्चितच इथे स्थिरावतील आणि त्यांचं जीवनमान त्यामुळे उंचावेल. आपण जसं म्हणलात महिलांच्या संदर्भात, महिला म्हणजे आपल्याकडे जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्टिक्युलरली की एक भाताचा सीझन संपला, भाताची कापणी झाली की पुढचं म्हणजे वांगण वगैरे करतात फार कमी शेतकरी करतात, तोपर्यंत ह्या महिलांना काय तसा काहीच म्हणजे काहीच संधी नसते कसली. तर त्याच्यासाठी हा जो काही पर्याय आहे तो निश्चितच उपयुक्त ठरेल. आता आपण बँकेच्या ह्याच्याकडून एक काही फार थोड्या कालावधीमध्ये बँकेने एक फार मोठी अचिव्हमेंट केलेली आहे. सगळ्यात मोठा एक प्लस पॉइंट किंवा स्ट्रॉंग पॉइंट बँकेचा आहे तो म्हणजे एनपीए, की जो 0 एनपीए ऑलमोस्ट ज्याला म्हणतात, त्याच्यासाठीची अवॉर्ड सुद्धा मिळालेली आहेत, सातत्याने मिळत आहेत जिल्हा बँकेला. हे जे आहे हे सातत्य टिकवणं आणि त्याच्याही पेक्षा ऍडव्हान्स काम करणं याच्यासाठीचं काय? याच्यासाठी आता आम्ही जे काम करतोय, कारण आता थोडा कार्यपद्धती बदलते बँकिंगची सगळ्याच, मग ते खाजगी असो नॅशनलाइज असो सगळ्याची. आता डिजिटल बँकिंग वाढायला लागलंय. बरोबर. आणि आपल्याला जर त्या डिजिटल बँकिंग बरोबर वाढायचं असेल तर आपल्या सुद्धा ग्राहकांना त्याची सवय लावली पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही मायक्रो एटीएम्स आणली, आपल्या जिल्ह्यामध्ये त्याची सुरुवात केली आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आता मिळायला लागलाय. त्याच्याच बरोबर आता आम्ही पेपरलेस बँकिंग करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतो. मॅक्झिमम बँकिंग हे पेपरलेस झालं पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर डोअर स्टेप बँकिंग करतोय, म्हणजे तुम्हाला ज्येष्ठ नागरिक असो किंवा कुठलाही नागरिक असो त्याला, त्या ग्राहकाला त्याच्या घरापर्यंत सुद्धा बँकिंगची सुविधा आम्ही उपलब्ध करून देतो. त्याच्याबरोबर आम्ही अद्ययावत अशा प्रकारचं मोबाईल बँकिंग सुरू करतोय, व्हॉट्सअप बँकिंग सुरू करतोय, चॅटबॉट सारखी सुविधा आणली आहे. आता तर आम्ही फेसबुक पेज स्वतःचं सुरू केलंय, त्याला खूप चांगले फॉलोअर्स आता सुरू झाले आहेत व्हायला. आम्ही त्याच्याबरोबर इंस्टाग्राम बँकेचं स्वतःचं सुरू केलंय, ट्विटर अकाउंट स्वतःचं सुरू केलंय. या सगळ्याच्या माध्यमातून हा जो तरुण वर्ग आहे, तरुण पिढी आहे, ती या बँकेबरोबर आपलं स्वतःचं बँकिंग करायला सुरुवात केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता केंद्र सरकारच्या माननीय पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, माननीय मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल किंवा प्रक्रिया साठी असणारी कर्जाच्या योजना असतील, या सगळ्या योजनांसाठी आम्ही देशातले पहिले जिल्हा बँक आहोत की ज्या जिल्हा बँकेने स्वतःहून पुढाकार घेऊन ऍप्लिकेशन केलं. आदरणीय राणेसाहेब त्या डिपार्टमेंटचे मंत्री होते म्हणून आम्हाला ती संधी मिळाली आणि साहेबांनी सुद्धा पहिली मान्यता देशातली आम्हाला दिली आणि त्यानंतर आता त्याचा फायदा सगळ्या जिल्हा बँकांना झाला. हळूहळू आता सगळ्या जिल्हा बँका त्याच्यासाठी पात्र झाल्या.
परंतु हे केल्यामुळे असं झालं की ज्या नॅशनलाइज बँकांच्या दरवाज्यात जाऊन ह्या सगळ्या तरुण मंडळींना सातत्याने फेऱ्या कराव्या लागत होत्या. आणि दुसरी अडचण अशी होती की आपला जिल्हा छोटा आहे, त्या जिल्ह्यातल्या जे 7-12 आहेत त्या 7-12 एक सोडून 10 नावं आहेत, 20 नावं आहेत. मग अशा ठिकाणी त्यांना तारण व्यवस्थेची सोय नाहीये. आणि मग त्या तरुणाला जरी वाटलं की मला बाबा व्यवसाय उभा करायचा आहे, परंतु त्या व्यवसाय उभा करण्यासाठी त्याला जे लागणारं भाग भांडवल आहे तेच त्याला मिळत नव्हतं. बरोबर. मला आठवतंय की आम्ही ज्यावेळी कामकाज सुरू केलं, पहिलाच आठवडा होता आणि आमदार नितेश राणे साहेब इथे आले आणि ते मला म्हणाले की आपल्याला आपल्या जिल्ह्यातल्या तरुणांना व्यवसाय उभा करण्यासाठी जे लागणारं भाग भांडवल आहे त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मग ते करण्यासाठी काय करावं असा आम्ही जो विचार केला आणि त्याच्यातनं ही संकल्पना उदयास आली. आणि त्याच्यातनं आम्ही मान्यता घेतल्यानंतर आज जवळपास पूर्ण वर्षभरामध्ये 300 पेक्षा जास्त तरुण व्यावसायिकांनी आमच्याकडे याच्यासाठी अर्ज केले आणि त्याच्यातनं त्यांचे आता व्यवसाय सुरू झाले. मला खात्री आहे की या वर्षभरामध्ये आणखी एक 500 ते 1000 नवीन तरुण उद्योजक ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये आपला व्यवसाय उभा करतील. आणि हे जर 500 लोकांनी जरी उभं केलं तरी त्याच्यातनं 5000 रोजगार निर्माण होऊ शकतो. नक्कीच. आणि म्हणून हे करत असताना आम्ही आता काय केलंय तर आम्ही आता स्वतःचं प्रशिक्षण केंद्र उभं करतोय आणि त्या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून महिन्यातनं एकदा किंवा 2 वेळा ज्या तरुणांना व्यवसाय सुरू करायचा आहे, मग तरुण असतील, तरुणी असतील किंवा अन्य लोक असतील, यांनी यावं, तिथे मार्गदर्शन केलं जाईल. त्या मार्गदर्शनातनं त्यांनी सांगावं की आम्हाला हा व्यवसाय करायचा. बरोबर. मग त्या व्यवसायासाठी काय काय लागतं ते सगळं आम्ही मार्गदर्शन त्यांना करू, आमची यंत्रणा करेल. आणि मग त्याला कुठल्या शासकीय योजनेचा फायदा होईल त्याचं पण ऍप्लिकेशन करण्याची व्यवस्था आमच्याच बँकेत आहे. त्याला सुद्धा कुठे बाहेर जायची आवश्यकता नाही. आणि ते झाल्यानंतर त्याला लोन जे आवश्यक आहे तेही आम्हीच देऊ आणि मग त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. अशी एक संकल्पना आणि अशी एक कामाची पद्धत आम्ही सुरू करतो. आणि त्याच्यामुळे काय होईल तर नवीन पिढी जी आहे ती जिल्ह्यात थांबेल, जिल्ह्यात स्वतःचा व्यवसाय उभा करेल आणि त्याच्यातनं इतरांना सुद्धा रोजगार देण्याचं काम या पिढीच्या माध्यमातून होईल. आणि खऱ्या अर्थाने राणेसाहेबांचं जे स्वप्न आहे की या जिल्ह्यातला जर दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे तर ते दरडोई उत्पन्न तेव्हाच वाढू शकतं जेव्हा छोटे मोठे व्यवसाय मोठ्या संख्येने आपल्या जिल्ह्यात सुरू होतील. आणि मला खात्री आहे की ते पण जो प्रयोग आम्ही करतोय त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद जिल्ह्यामध्ये मिळेल. नक्कीच. मला वाटते मध्यंतरी एक कार्यक्रम झालेला होता त्यावेळेस आपल्या कोकणातल्या सगळ्याच जिल्हा बँकेचे अध्यक्ष आपल्याकडे आलेले होते आणि त्यावेळेस मुंबई बँकेचे जे अध्यक्ष आलेले होते दरेकर साहेब, त्यांनी नावाजलेलं होतं की सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही याचं एक बलस्थान असं आहे की त्यांनी खूप कमी ह्याच्यामध्ये खूप जास्ती अचीव केलेलं आहे. आणि हे म्हणजे आदर्श घ्यावा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा इथपर्यंत त्यांनी सांगितलं. फार मोठी अध्यक्ष तिथे अनेक चांगल्या चांगल्या जिल्ह्यांचे बसलेले होते की जे आपल्यापेक्षा खूप स्ट्रॉंग आहेत अनेक दृष्ट्या. मला वाटते IASचा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणारी सुद्धा जिल्हा बँक आपली एकमेव असेल. एवढं ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी हे जे काही तुम्ही एक वेगळी क्रांतिकारी वाट दाखवलेली आहे त्यांना निश्चितच स्पृहणीय तर आहेच. या दृष्टिकोनातून माझा एक जाता जाता प्रश्न विचारावा असं वाटतो की एका छोट्याशा गावातून आलात, सिंधुदुर्गातच वाढलात, सिंधुदुर्गातच शिक्षण घेतलं आणि एका जिल्हा बँकेचा अध्यक्ष एका राज्यस्तरीय संस्थेवरती संचालक म्हणून काम करत असताना आज तुम्हाला काय वाटतंय? खूप कमी ह्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सारख्या ठिकाणी सहकार पदावरती एवढं काम करणं सोपी गोष्ट नाहीये. ही वस्तुस्थिती आहे की एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आपण पुढे येऊन इतक्या कमी वेळामध्ये या पदापर्यंत येणं आणि एवढी संधी प्राप्त होणं, खरं म्हणजे या सगळ्याचं श्रेय, जरी आमची स्वतःची मेहनत असली, अजून सगळं जरी असलं तर या सगळ्याचं श्रेय आदरणीय राणेसाहेबांना जातं. कारण त्यांनी माझ्यामध्ये एक कार्यकर्ता शोधला, त्याला बळ दिलं. आत्ताच नाही तर मागच्या 10 वर्षापासून सातत्याने जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे त्यांनी मला काम करण्याची संधी दिली. आणि आज म्हणजे आत्ता तरी या वयामध्ये मी चेअरमन झालो, पण 5 वर्षापूर्वी सुद्धा निवडणुकीला त्यांनी जिल्हा बँकेमध्ये पॅनलमध्ये मला संधी दिलेली होती.
बाजार समितीमध्ये संधी दिली, जिल्हा संघामध्ये संधी दिली, संघटनेमध्ये काम करण्याची संधी दिली. आणि हा विश्वास त्यांनी टाकल्यामुळे आम्ही या पदापर्यंत येऊ शकलो किंवा यशस्वी होऊ शकलो. आणि मग त्याच्याबरोबर सातत्याने मार्गदर्शन असेल, म्हणजे चुकीच्या दिशेने काम होऊ नये, चुकीचं कुठलं काम हातातनं घडू नये. आता सुद्धा ते महिन्यातनं एकदा दोनदा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा ते विचारतात, बँक कशी चालली आहे, काय चाललंय, तुम्ही काय करताय, कुठल्या योजना करताय, कोणासाठी करताय, नवीन कुठली योजना तुम्ही आणताय का, ह्याचं सातत्याने विचारणं असतं. आणि म्हणून त्याच्यामुळे सतत सतर्क राहणं आणि आपल्या जिल्हावासियांसाठी नवीन काहीतरी करणं आणि जी संधी आपल्याला दिली आहे त्या संधीचा चांगला उपयोग समाजासाठी करणं, अशा प्रकारची शिकवण त्याने दिल्यामुळे आज आम्ही या यशस्वी दिशेने वाटचाल करतो. नक्कीच. एकूणच आपण बघितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सहकार रुजत नाही असं एकेकाळी म्हटलं जायचं, परंतु सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने ह्या सगळ्या ज्या काही वल्गना आहेत त्याला फाटा देत अत्यंत सुस्थितीतला सहकार कसा सिंधुदुर्ग जिल्ह्यात रुजवू शकतो याचं उत्तम उदाहरण दिलेलं आहे. सहकार म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात खूप अशी बुजुर्ग मंडळी बसली आहेत, त्यांचं फार एक चर्चासत्र गंभीर विषयावरती सुरू आहे. परंतु आज आपण बघतोय या संपूर्ण कोकण पट्ट्यातला तरुण अध्यक्ष म्हणून मनीष दळवी यांचं नाव घेतलं जाते आणि ते आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि याच निमित्ताने आपण त्यांची अत्यंत चांगल्या विषयावरती, सहकार या विषयावरती मुलाखत घेतलेली होती. त्यांनी देखील दिलखुलासपणे काही गोष्टी सांगितल्या आपल्या जिल्हा बँकेच्या दृष्टिकोनातून, आपल्या सिंधुदुर्गातल्या तरुणांनी काय करायला पाहिजे या दृष्टिकोनातून. आणि त्यांनी ज्या काही 2-3 महत्वाच्या गोष्टी सांगितल्या त्या दृष्टीने जर तरुणांनी, महिलांनी जर पावलं उचलली तर निश्चितच त्यांच्यासह आपल्या जिल्ह्याचा विकास व्हायला फार वेळ लागणार नाही. दळवी साहेब, आज तुमचा वाढदिवस आहे. संपूर्ण कोकण सार लाईव्हच्या परिवाराच्या तर्फे मी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज जे काही तुम्ही सांगितलं त्याच्यातलं आचरण जरी आपल्या तरुणांनी केलं तर तुमच्यासारखे तरुण याच्या पुढे यायला फार वेळ लागणार नाही अशी आपण आशा करूया आणि त्या दृष्टीने पुढे जाऊया. पुन्हा एकदा धन्यवाद.